नमस्कार मित्रांनो, हे आपल्या प्युअर गावठी कोंबड्या आहे. तुम्ही बघू शकता आणि ह्या सगळ्या वेटिंग करताय कारण की आता संध्याकाळ झालेली. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. दिवस मावळलेला आहे आणि आता त्यांना आतमध्ये जायचं आहे. या कोंबड्यांना तुम्ही बघू शकता. त्या सगळ्या कोंबड्या इथे वेट करताय. आता आपण हा दरवाजा उघडल्यानंतर लगेच आतमध्ये चालल्या जातील. इथे तुम्ही बघू शकता. हा कोंबडा पण बघा, चमक बघा त्याच्या अंगावरची. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडेही कोंबड्या असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा तुमच्याकडे किती कोंबड्या आहे. आणि कोंबडी संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर आपण दिलेली असते, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओसुद्धा बघू शकता. आता हे तुम्ही मला प्रश्न केला होता की सर आपण 4-5 कोंबड्या जर पाळायच्या म्हटलं तर एवढं मोठं शेड करायला खर्चिक होतं, तर आपण अशा शेड न बांधताही कोंबड्या पाळू शकतो का? हा, तर पाळू शकतो. एखादं खुरडं वगैरे तुम्ही छोटंसं करू शकता. किंवा दुसरी गोष्ट तुम्हाला दाखवतो मी याच्यामध्ये शेडमध्ये, की जे मी पहिलं या शेडच्या अगोदर 5 कोंबड्या जेव्हा घेतल्या होत्या तर तेव्हा मी काय करत होतो, तर हे जे तुम्हाला कोंडण्यासारखी ते काड्याचं बनवलेलं असतं, तर याच्या खाली सुद्धा कोंबड्या जातात. आता जर माझ्याकडे शेड जर नसतं तर हे बाहेर मी एक हे डालगा असं लावून दिलं असतं आणि याच्या खाली कोंबड्या जातात. दिवस माळवला की हिजा कोंबड्या याच्या खाली जातात, कारण खूप हुशार राहतात हे पक्षी. तर डाल्याखाली गेल्यानंतर आपण कोंडून घ्यायचं आहे. आता दुसरी गोष्ट असते की सर आपण मग अंडे द्यायचं कसं? कोंबड्या तर बाहेरच अंडे देतील असं जर तुम्हाला वाटत असेल, तर अंड्याचं जर तुम्ही म्हटलं तर मग माझ्या स्वतःच्या ज्या कोंबड्या आहेत त्या तुम्हाला दाखवतो कुठं अंडे देतात. तर हे जे पहिलं राहायचं हे घर होतं आपलं, म्हणजे आजी आजोबाचं त्या काळातलं तसंच पडलेलं आहे. तर याच्यामध्ये हे जे तुम्हाला जाऊन हे दिलेलं आहे, म्हणजे देवळ्या वगैरे म्हणायचे पहिल्याला, तर याच्यात जाऊन आपल्या कोंबड्यात अंडे देतात बराच. आणि काही ह्या आतमध्ये पण आपण ते असं लावून दिलं, ओपन करून दिलं, उघडून दिलं की त्याच्यामध्ये जाऊन त्याच्यामध्ये अंडे देतात. तुम्ही बघू शकता त्या पूर्ण कोंबड्या आतमध्ये जाण्याचा वाट बघताय की हे कधी आपण दरवाजा ओपन केला की पूर्ण कोंबड्या आतमध्ये येतील. तसं मी तुम्हाला दाखवतो पण, की पूर्ण कोंबड्या बघा कशा पळत आतमध्ये येतात नुसतं उघडलं तर. आता आपण आपल्या कोंबड्या जास्त झाल्या तर त्याच्यामुळं काय, या कोंबड्यांना उकरायची खूप सवय असते, खाली उकरण्याची. त्याच्यामुळं आपण हे भांडे आणलेले, म्हणजे खाद्य जमिनीवर जर टाकलं तर ते खूप वाया जातं. त्याच्यामुळं हे असं आपण भांडं तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये मक्का भरडा ते आपण टाकलेला आहे, डाळीचा चुरा वगैरे, की जे आपल्याकडे चक्क्या असतात डाळ भरडली जाते तिकडं, त्या चक्क्यामधून आपण हे भरडा वगैरे याच्यात टाकलेला आहे. दुसरी गोष्ट आहे पाणी खराब होऊ नये म्हणून याच्यामध्ये, आता हे वरून जरी तुम्हाला खराब दिसलं असतं, आतमधून आपण नेहमी भांडे स्वच्छ धुतो. मला कमेंट पण आले होते की सर तुमच्या जे भांडे आहेत ते खूप घाण आहेत, तुम्ही धुत नाही का? तर हे काय होतं मित्रांनो, प्युअर गावठी कोंबडीचं असं आहे की ती नेहमी सतत उकरत राहतात. आता नगदी पण आपण आता सध्या पण जर भांडं भरून ठेवलं पाण्याचं, तर कोंबड्या त्याच्यावर बसणे, त्याच्यावर जाणे, ओले पाय असतात, तर मग ते खराब होऊन जातं. तर मग आपण दर 10-10, 15-15 मिनटाला तर भांडं नाही धुवू शकत. त्याच्यामुळे एकदा सकाळी धुवून आपण हे भांडं ठेवतो. असं आतमधून स्वच्छ धुतलेलं असतं, बाहेरून थोडं खराब असतं, तर आपण आठवड्याला ते बाहेरून धुत असतो. आणि नंतर बघा तुम्ही याच्यामध्ये आपल्या कोंबड्याचं मेडिसिनसुद्धा आहे. आपण नियोजन बघा कसं केलेलं. आता हे जे दिसतंय तुम्हाला, याच्या आता ही इथं जाळी मारलेली कशासाठी, की ज्या आपल्या पिल्लांच्या ज्या कोंबड्या आहेत, या पिल्लांच्या पुऱ्या कोंबड्या इकडं आतमध्ये असणार, कारण की ज्या मोठ्याल्या कोंबड्या आहेत त्या पिल्लांना चोचा मारतात. त्याच्यामुळं पूर्ण पिल्लं आपण पलीकडल्या साईडला डाळणार आहे, कोंडणार आहे. आता हे बघा, आता हे मोठ्याल्या कोंबड्याला आपण बसण्यासाठी केलेलं आहे, कारण की कोंबडी ह्या जातीला वर बसायला खूप आवडतं. तर हे आपण वर याला बसण्यासाठी बांधलेलं आहे. तुमच्याकडं जर असं शेड जर असेल तर तुम्ही वर कोंबड्यांना बांधा, कारण की त्याला बसायला वरती आवडतं. आता आपण ह्या कोंबड्या आतमध्ये घेऊया. बघा, हे आपण ओपन केले की लगेच सुरुवात होऊन जाईल. ये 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 हे बघा, सुरुवात झाली कोंबड्यांची येण्याला आपल्याकडं. तुम्ही बघू शकता. ये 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 हे बघा, सर्व पिल्लं आतमध्ये आलेले आहेत आणि लगेच खाद्य खायला लागले. त्याच्यावर आपण खाद्य टाकलेले. आता हे जे पूर्ण पिल्लं आहेत हे मी पूर्ण पलीकडं कोंडणार आहे. आणि जे मोठ्या कोंबड्या जे तुम्हाला दिसतात, आता बाहेरसुद्धा इथं बसलेलं आहे, ते बघा, हा आपला प्युअर गावठी. बघा, म्हणजे प्युअर गावठी कोंबड्याच्या अंगावर खूप चमक असते. आणि बरेच लोक मला प्रश्न विचारतात, सर प्युअर गावठी कसं ओळखायचं? तर एवढं काही अवघड नाही, तुम्ही लगेच ओळखू शकता. बघा, एकदम चमक. आणि ते क्रॉसच्या ज्या कोंबड्या असतात त्याच्यामुळे एवढी चमक नसते. हा पण कोंबडा तुम्ही बघू शकता. बघा, तुम्हाला दाखवताना लगेच तो आवाज देतोय.
एकदम रुबाबदार आणि चांगला कोंबडा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर प्युअर गावठी कोंबड्या जर पाहिजे असेल तर ती कशी ओळखायची या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. कारण की बरेच लोक आता सुधारित जाती बऱ्याच निघलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये फसवणूक केली जाते. त्यामुळं आपण कसं प्युअर गावठी कोंबडी ओळखायची आणि कोणकोणते वैशिष्ट्य असते त्या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आता सगळे यांची आतमध्ये जाण्याची वेळ झालेली आहे. आता ह्या कोंबड्या आपलं आतमध्ये न जाण्याचं कारण काय की हे पिल्लावाला कोंबड्यांना खूप मारतात. हे बघू शकता. आपण यांना पलीकडे कोंडून देऊ आता. बाहेर सुद्धा आपली पिल्लं काही राहिलेले आहेत. ते पूर्ण आता आपण हे बघा, या मोठ्याल्या कोंबड्या लगेच वरती बसायला सुरुवात होऊन गेल्या. हे पिल्लं सुद्धा इथं वर चढून बसतात. तुमच्याकडे प्युअर गावठी कोंबड्या असेल तर असं भांडणसुद्धा खूप करतात कोंबड्या. आणि मला एक दोन कमेंटसुद्धा आली होती सर एकमेकाला कोंबडी पिल्लं चोचा मारून एकमेकाचे पंख खातात म्हणून. तर त्याला तुम्हाला काय करायचं आहे त्याच्याविषयी व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगतो. तुम्ही खूपच कोंबड्या जर एकमेकाला चोचा मारत असलं तर तुम्ही त्याला 1-2 दिवस मीठ पाणी ठेवायचं आहे, तर फरक बसून जाईल. खूप कोंबड्या भांडण करतात बघा. त्याच्यामुळं काय होतं, वेगवेगळ्या डाळ्या याच्यामध्ये कोंबड्या डालावं लागतात. नाहीतर एकमेकाला जोपर्यंत रात्र होत नाही तोपर्यंत यांचं असं चालूच असतं. गावरान कोंबडीची खासियत अशी की ती एकमेकाला खूप मारते. आपण बाकीच्या सुधारित जाती जर किती जर आपण एकत्र जर कोंडल्या तरी त्याला काही प्रॉब्लेम होत नाही, एकमेकाला मारत नाही. पण ह्या कोंबड्या एकमेकाला खूप मारतात. त्यामुळे तुमच्याकडे जर जास्त कोंबड्या जर असेल तर तुम्ही वेगवेगळं त्याच्यामध्ये पार्ट करायचे आणि त्याच्यामध्ये त्या कोंबड्या कोंडायच्या. ये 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 चल ये ये. हे बघा वरती कोंबड्या अशा बसलेल्या आहेत. बसण्यासाठी तर पाणी येऊ लागली कोंबडी. बाहेर सुद्धा तुम्हाला एकदा बाहेरून सुद्धा दाखवतो नियोजन कसं आहे तर पाण्याचं. कारण काय होतं, ऊन असल्यामुळं पाणी खूप गरम होतं आणि त्याच्यामुळं तुम्ही काय करायचं, तुमच्याकडं आसपास जर झाडं लावलेले असेल किंवा सावली असेल तिथे तुम्ही असं जे मटके असतात आपले त्याच्यामध्ये असं पाणी तुम्ही ठेवू शकता. एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये असं पाणी ठेवायचं आहे आपल्याला. तिकडं पण आपण एक ठेवलेलं आहे त्या झाडाखाली, इथं पण एक ठेवलेलं होतं ते फुटलं आता. हे बघा हे झाडाखाली म्हणजे एकदम थंड आणि गार पाणी राहतं. नेहमी आपण इथं पाणी टाकत राहतो. खूप भांडणं करतात कोंबड्या. आता त्यांना मी आतमध्ये टाकतो. हे ज्या कोंबड्या तुम्हाला एकदम खेळत्या आणि फ्रेश दिसत आहेत ते मुक्त संचार कुक्कुटपालन आहे आपलं. आणि म्हणून एवढा फ्रेश आणि चांगलं पंख तुम्ही कोंबड्यांचे पंख पण गेलेले नाही, एकदम चांगल्या कोंबड्या आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही घरगुती या कोंबड्या पाळल्यात त्याचे अंडे खाण्यासाठी सुद्धा आणि मांसासाठी खाण्यासाठी खूप पौष्टिक हे असतं. बॉयलर खाण्यापेक्षा गावरान खूप पौष्टिक असतं. तर म्हणून तुम्ही घरगुती आपल्या कुटुंबासाठी तरी प्युअर गावठी 5 म्हणा 10 म्हणा, जर तुम्हाला एक व्यवसाय म्हणून जर करण्याची इच्छा नसेल
तरी पण तुम्ही आपल्या कुटुंबासाठी तर प्युअर गावठी कोंबडी पालन करा. आणि तुमचे जर काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मित्रांनो नक्की विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की देईल. धन्यवाद मित्रांनो. भेटूयात आपण समोरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.